हिवाळा चालू झाला की आपले केस खूप ड्राय, डल आणि डॅन्ड्रफ व्हायला सुरुवात होते। आज मी तुम्हाला एक घरगुती उपाय सांगणार आहे जेणेकरून दिवाळीमध्ये तुमचे केस देखील एकदम सिल्की आणि चमकदार होतील। हिवाळा सुरू झाला, वातावरणात थोडा गारवा जाणू लागला की त्याचा परिणाम सगळ्यात आधी केसांवर आणि त्वचेवर दिसू लागतो। त्वचेप्रमाणेच केस देखील अगदी ड्राय आणि निस्तेज होतात। कधी कधी तर केसांना हात लावला की ते अगदीच रखरखीत झाडूसारखे वाटतात। असे केस मग धड मोकळेही सोडता येत नाही आणि त्याची काही हेअरस्टाईल देखील करता येत नाही। आता ऐन दिवाळीला आपल्या केसांचा असा अवतार होऊ द्यायचा नसेल तर कोरपड वापरून हे काही घरगुती उपाय लगेच करा आणि बघा दिवाळीमध्ये तुमचे केस एकदम सिल्की आणि चमकदार होतील, तेही अगदी कमी साहित्यात, घरच्या साहित्यांमध्ये आणि जास्त पैशांचा वापर न करता। चला सुरुवात करूयात सिल्की आणि चमकदार केसांसाठी काय करता येईल ते पाहण्यासाठी। पहिलं म्हणजे कोरपड आणि गुलाबजल। एका वाटीमध्ये 2 चमचे ताज्या कोरपडीचा गर काढून घ्या। त्यात 4 ते 5 चमचे गुलाबजल टाका, तसेच 1 व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल टाका। हे सगळं मिश्रण एकत्र करून केसांच्या मुळाशी लावा। कोरपडीचा गर वाटलंस तर तुम्ही मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता। मुळांशी तसेच केसांच्या लांबीवर ही सर्व पेस्ट लावून घ्या। अर्धा तास ठेवून नंतरनं नॉर्मल पाण्याने रेग्युलर ज्या पद्धतीने तुम्ही केस धुता त्या पद्धतीने केस धुवून टाका। तसेच तुमच्या केसातनं दुर्गंधी येत असेल तर ही दुर्गंधी कमी होईल आणि आठवड्यातून 2दा तुम्ही हा उपाय करू शकता। तुमचे केस सॉफ्ट, सिल्की आणि शायनी नक्कीच होतील। आता दुसरी एक पद्धत आहे उपाय। हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ताजा गर घ्यायचा कोरपडीचा, किंवा ॲलोवेरा जेल घेतलेही तरीही चालेल। ज्याच्याकडे ताजा कोरपडीचा गर नसेल त्यांनीच ॲलोवेरा जेल वापरा। ज्यांच्याकडे ताजी कोरपड आहे त्यांनी तो ताजा गर घेऊ शकता। त्यामध्ये 2 चमचे गर घेतलेला आहे तो वाटीत एका घ्या। मिक्सरमधनं बारीक करून त्याची पेस्ट बनवून घ्या। त्यात तेवढ्याच प्रमाणामध्ये दही मिक्स करा। हे सर्व मिश्रण दही आणि कोरपडीचा गर हे केसांच्या मुळाशी आणि केसांच्या लांबीवर लावून पाऊण तास हे तसेच सोडून द्या बांधून, आणि त्यानंतरनं नॉर्मल ज्या पद्धतीने केस धुता त्या पद्धतीने तुम्ही केस धुवा। आठवड्यातून 2दा हा उपाय करा। तुमच्या केसांमध्ये शाईन आणि केसांमध्ये मॉइश्चर नक्कीच तयार होईल। जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर अशा पद्धतीने ही ट्रिक नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। त्याचबरोबर व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्कीच दाबा।